गोवा म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर मासे आणि भात हाच आहार येतो. पण गोव्यात जिभेला पाणी आणणारे कितीतरी चविष्ट शाकाहारी पदार्थ सुद्धा आहेत, जे गोव्याची खाद्य संस्कृती समृद्ध करतात. जागतिक शाकाहार दिनानिमित्त जाणून घेऊया गोव्याचे असेच काही खास पदार्थ. खतखते हा गोव्यात बनवला जाणारा पौष्टिक पदार्थ आहे. तेल, लसूण आणि कांदा न वापरता बनवलं जाणारं खतखत गणेश चतुर्थीच्या काळात गणपतीला प्रसाद म्हणून केलं जातं. एरवीही घरी हा पदार्थ बनवला जातो. आंबाड्याचा सासव हा आंबाड्याच्या फळापासून बनवला जाणारा पदार्थ आहे. आंबाडे तासभर मीठ आणि गूळ घालून भिजवले जातात. नंतर चमचाभर तेलात नारळ, हळद आणि मिरची यांचं वाटण घालून मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन एक उकळी आणली जाते. सुकून उंडे हा चण्याची डाळ, उडदाची डाळ वापरून केला जाणारा पदार्थ आहे. यामध्ये गूळ आणि खोबरं देखील वापरलं जातं. शिरवळ्यो म्हणजे शेवयाचा प्रकार आहे. तांदळाच्या पिठापासून बनवलेले शिरवळ्यो नारळाच्या दुधासोबत खातात. याचा एक विशेष लाकडी साचाही अनेक गोमंतकीय घरात पाहायला मिळतो. मुगाकाठी ही मुगाची पातळ भाजी असते. मोड आलेले मूग शिजवून त्यामध्ये नारळ, हळद, मिरची, चिंच यांचं वाटण घालून वरून फोडणी देऊन हा पदार्थ केला जातो. याशिवाय आंब्याचं मुसराद म्हणजेच वड्या, मळंडोळी केळ्यांचा हलवा, केळ्याचं मुळूक, अननस करम, कलिंगडाची करमट, केळफुलांची कढी, केळफुलाची किसमुरं, केळफुलाची भाजणी घालून भाजी, तमळी, कोहळ्याच्या सांडग्याची कुवळ, कांद्याचा गोज, सुरणाच्या फुलांची भाजी, बटाट्याचं भरीत, पडवळाचं भरीत, दुधी भोपळ्याचं भरीत असे अनेक शाकाहारी पदार्थ फक्त गोव्यातील घरांमध्ये चाखता येतात.